अहो, चला उठा बरं. मला ऑफिसला सोडून द्या. रोजच उशीर करता बा तुम्ही. सारा, ती गेलीये कधीच शाळेत. गुड मॉर्निंग. झाला का पाठलाग करून? ओळखलं ना तुम्हाला? या. बोला. मी फिरदोस सुपारीवाला आहे. फिन्सॉफ्ट कंपनीतच आहे. तुमच्याशी जरा एकांतात भेटायचं होतं. हो का? अरे वा, बोला. इथं आपल्याशिवाय कोणीच नाही. या बसा. तुम्ही ज्या प्रोजेक्टवर काम करत होते त्यावरच मी आता काम करतोय. इंडियन नॅशनल बँक चीफ आर्किटेक्ट म्हणून. मग मला तुमचा त्या बाबतीत जरा सल्ला हवा आहे. तो आपल्या दोघांच्याही फायद्यासाठी. तुम्ही सध्या काय करता? ही काय मुलाखत वगैरे आहे का? नाही, तसं असेल तर मी दाढी आंघोळ करून घेतो, टी शर्ट आणि पॅन्टी चेंज करून घेतो. छे हो, मुलाखत कसली? स्मॉल टॉक किंवा आईस ब्रेकर म्हणा हवा तर. हां, मग ठीक आहे. आता माझा दिनक्रम विचारला तर मी दिवसभर रिकामाच असतो. कामधंदा काही नाही. बायको कष्ट करते, मी आयतं खातो. सकाळ संध्याकाळ वर्कआउट करतो, दारू पितो, गाणी ऐकतो, भारतभर भटकतो. फिन्सॉफ्टने माझा रेकॉर्ड इतका खराब केलाय की दुसरीकडे जॉब मिळणं नो चान्स. सो मला भरपूर वेळ. मी बेकार आहे पण सुखी आहे. समजू शकते. तुमचा कडवटपणा मी समजू शकते खरे साहेब. खरंच 30-40 मध्ये जीवर एल बसलेल्या माणसाचं दुःख समजू शकते तुम्हाला? तुम्हाला काय कळणार सुपारीवाला साहेब. तुम्ही सध्या भरात असाल, भरपूर पगार असेल, 15 BHK राहणं असेल, 100 फूट गाडीत फिरणं असेल, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आयुष्य वैर्याचं आहे. बघता बघता 40 तुम्हाला गाठेल आणि तुम्ही फिन्सॉफ्टमध्ये अलगद ॲसेट मधून लायबिलिटी मध्ये सरका. कारण तेव्हा तुमच्यापेक्षा अर्ध्या पगारात तुमच्या इतकंच काम करणारा दुसरा एखादा सुपारीवाला आज्ञाधारक गाढवासारखा आपल्या खुरांनी माती उकरत असेल. शिवाय फिन्सॉफ्टने मला हाकललं याचा अर्थ मी एकदम कचरा नाही का? नाही खरे साहेब, तुमच्या प्रतिभेबद्दल कोण शंका काढेल? शेवटी 10 वर्षांनी सुद्धा तुम्ही बनवलेली सिस्टमच आम्ही वापरत आहोत. शिवाय
उगीच गाढवं थोडी अंगाधारक असतात. जीभ चांगली स्थिरकी आहे तुझी, पण आवडली. बोलण्याची पद्धत आवडली. आणि काही गाढवं तर गाढवाचं कातडं पांघरलेले कोल्हे असतात. शोषण नेहमी कर्मचाऱ्यांचंच होतं असं नाही. तरी त्याचा आपल्या बोलण्याशी काय संबंध? खरेच आहे. फिनशॉप सोडली तेव्हा तुम्ही जुन्या शहरात 1 BHK मध्ये राहत होता. आता श्रीमंतांच्या वस्तीत 4 BHK मध्ये राहत आहे. तू फिनसॉप मध्ये आहेस की ईडी किंवा इन्कम टॅक्स मध्ये? मी फिनशॉप मध्येच आहे. आणि मला तुमच्या या नेत्रदीपक प्रगती मागचं रहस्य जाणून घ्यायचं आहे. खरं सांगायचं, तुम्ही बेकार काही काम करत नाही. तुमची बायको कोऑपरेटिव्ह बँकेत कारकून, तेव्हा मला वाटतं आपण फारच वैयक्तिक बाबतीत शिकतो. तेव्हा भेटून आनंद झाला. धन्यवाद. तुमची मैत्री मला लाख मुलाची आहे. खरंच आहे. आणि ती अशीच वाढत राहावी अशी माझी इच्छा आहे. त्यासाठी तुम्ही माझी लाख मुलाची एक काल्पनिक हकीकत ऐकून घेतली तर बरं होईल. नाहीतर काय, उगाच हुरहुर लागून राहील. हे बघ, तू माझ्या खाजगी गोष्टीत नाक खुपसत नसशील तरच तू सही सलामत राहशील. यापुढे तू आणि तुझे नशीब. सांग तुझी लाख मोलाची काल्पनिक गोष्ट. आज मला फिनशॉपमध्ये 2 वर्ष झाली. इंडियन नॅशनल बँकेची सिस्टीम कळायला ती देखील अपुरी आहे. इतकी मजबूत सिस्टीम बनवण्याबद्दल माझ्या मनात आदर वाटला. आणि जसजसा माझा अभ्यास वाढत गेला तसतसा हा आदर आणखीनच वाढत गेला. अजूनही ती सिस्टीम होती तशीच वापरतो? जर ती बदलली असती तर तुम्हाला केव्हाच कळलं असतं म्हणा तसं. पण ते जाऊ दे. काही महिन्यांपूर्वी फिनशॉपनं सर्व्हर अपग्रेड करायचे ठरवलं. तेव्हा डायरेक्टरी स्ट्रक्चरच्या जंगलामध्ये धूळ खात पडलेली एक डायनामिक लिंक लायब्ररी DLL मला सापडली. रोजच्या व्यवहारात तिचा काही उपयोग होत नव्हता. बाकीच्या मॉड्यूल्समध्ये थोडाफार तरी फरक पडला होता. पण या DLLची लास्ट चेंज तारीख होती तुम्ही राजीनामा दिल्यानंतरची. पण तुम्ही प्रत्यक्ष कामावरून रिलीव्ह होण्यापूर्वीची. तिचा कोडही कुठे सापडत नव्हता. थोडक्यात ती असून नसल्यासारखीच होती. अरे बापरे, तुझी गोष्ट ऐकून माझ्या अंगावर काटा आला. अरे बुद्धिमान माणसा, 100तल्या 99 सिस्टीम मध्ये अशा निरुपयोगी मॉडेलचा कचरा भरलेला असतो. पण अजूनही या सगळ्या रामकहाणीचं प्रयोजन मला काही कळलं नाही. सांगतो ना. एवढ्या मोठ्या कोडमध्ये या DLLचा कॉलिंग रुटीन कोणता ते तपासणं शक्य नव्हतं. मग मी काय केलं असेल? मला का माहिती. मी ती DLL दुसऱ्या डिरेक्टरीत हलवली. जर ती वापरात नसती तर काही फरक पडला नसता. पण आश्चर्य म्हणजे पहिल्याच मंगळवारी मेन मॉड्यूल झोपलं. बँकेने तुला झोपवलं नाही का? कारण कळलं ना मला. ती DLL दर सोमवारी आणि शुक्रवारी बरोबर रात्री 10 वाजता लोड व्हायची. लक्षात येत आहे ना मी काय म्हणतोय ते? नाही बुवा, शेवटी काल्पनिक हकीकत ना ती. हां, तेही खरंच. ती DLL एका ठराविक वेळेस ॲक्टिवेट होते आणि 50 ठराविक खात्यांमध्ये किरकोळ अमाऊंट जमा होतात. मागच्या आठवड्यात ज्या अकाउंट्समध्ये सर्वात जास्त कॅश ट्रान्झॅक्शन झाल्या त्यातल्याच निवडक अकाउंट्सना हे डेबिट पडतं. आणि या 50 अकाउंट्समध्ये अपूर्णांक जमा होतात. तुझ्याकडे पोट नसताना तुला ह्या सगळ्या गोष्टी कशा कळल्या? आणि असं दात करून कोणाचं पोट भरणार आहे का? आंधळे तरक्यात तुझे सारे. पण कोरणारे दात जर भरपूर असतील तर पोट नुसतं भरणारच नाही, फुटेल पण. 10,000 खाते, आठवड्याला 100 व्यवहार, प्रत्येकी 50 पैसे. मोडा बोटं, लावा हिशेब. आठवड्याला 5 लाख, वर्षाला 2.5 कोटी, 10 वर्षाला 25 कोटी. आणि असं नाही की मला काल साक्षात्कार झाला आणि मी आज इथे टपकलो. गेली 10 आठवडे मी नजर ठेवून आहे
आय हॅव नो आयोटा ऑफ डाऊट. बरं झालं तुझी ही कथा काल्पनिक आहे. प्रत्यक्ष व्यवहारात एवढा मोठा लोचा कोणाच्या लक्षात आल्याशिवाय कसा राहील? खरे साहेब, एक का भुजा 10 की लकडी. तुम्ही तरी प्रत्येक पैशाचा हिशेब ठेवता काय? इंडियन नॅशनल बँकेची स्वतःची एक फ्रॉड डिटेक्शन सिस्टीम, तीही दुसऱ्या कंपनीकडून घेतली. ती सिस्टीम 10,000 व्यवहार तपासत नाही. खरे साहेब, थेंबे थेंबे तले साचे ही म्हण या DLL ने शब्दशः खरी करून दाखवली. बँकेचे ऑडिटर्स कितीही आंधळे ते फक्त कागद खडारे कागदी वाघ. डेटाबेस मध्येच व्यवहार होत राहिले तर त्यांना काय कळणार? काय एकेकाची डोकी चालतात. सलाम ठोकला पाहिजे ज्याने हे सगळं केलं. सलाम खरे साहेब, सलाम. पण ते DLL कोणी लिहिली हे शोधणं केवळ अशक्य आहे. हां, त्या माणसाने स्वतःचं नाव त्या कमेंटमध्ये लिहिलं असेल तरच सिद्ध करणं काही शक्य आहे. पण समजा जरी त्या कमेंटमध्ये कोणाचं नाव आढळलं तरी ते मागच्या 10 वर्षात कोणी दुसऱ्याने घुसडलेलं नसेल हे कशावरून? कोडमध्ये कोणाच्या हाताचे ठसे थोडी नसतात. शिवाय हे सगळं उघडकीला आणायचं तर बँकेला कळणारच. मग ते फिन्सॉपवर किती कोटीचा दावा टाकतील याची कल्पनाही करता येईल. आजकालच्या जगात वाल्याचा वाल्मिकी होण्यापेक्षा राजरोस वाल्याच राहण्यावर. काय म्हणता? बरोबर आहे तुमचं खरे साहेब. वाल्याकडे जर भरपूर पैसा बँक बॅलन्स असेल, श्रीमंतांच्या पॉश वस्तीत 4 BHK फ्लॅट असेल तर तुमच्या बोलण्याची कोण सहमत होणार नाही खरे साहेब. बेहिशेबी पैसा सापडायला हवा. घर काय कोणी घेतो. बायकोने घेतलेलं कर्ज, जुनं विकलेलं घर, PF वगैरे वगैरे. आता ही सगळी निरर्थक चर्चा जाऊ द्या. असं धरून चालू की तू हे सगळं बोलणं मोबाईलवर रेकॉर्ड करतोस आणि आपण एक काल्पनिक सिनारिओ रंगवत होतो. आता तुला काय हवंय ते मोकळेपणाने सांग. रेकॉर्डवर मोकळेपणाने. मग बघू ही कल्पनाच राहते की काय. किती संशय स्वभाव खरे सर तुमचा. मलाही वाटतं की मी माझ्या म्हातारपणाची तजवीज करून ठेवली पाहिजे. छे, हे फारच मोघम झाला. ठीक आहे. त्या 50 खात्यांपैकी निम्म्या खात्यातली कमाई मला पाहिजे. अरे वा, चांगलीच वाजवी अपेक्षा आहे तुझी. मग माझ्या पुढे 2 पर्याय आहेत. झालं तेवढं बस म्हणून निरोप द्यायचा किंवा पार्टनरशिप करायची. माझ्या विरुद्ध कोणीही कसलीही कारवाई करू शकत नाही. सो मला पहिलाच पर्याय योग्य वाटतो. सर, हे म्हणजे तुला न मला घाल कुत्रायला असं होतंय. मान्य आहे की तुमच्यावर कुठलाही गुन्हा दाखल होऊ शकत नाही, पण बदनामी, मानहानी. कमाल आहे. माझा अजूनही नाव किंवा मान शिल्लक आहे असं वाटतं तुला फिरतोस? पण त्या 50 अकाउंट्स मधले पैसे कोण काढताय याचा तर तपास होईलच ना. तुला काय वाटतं त्या अकाउंट्स मधून या घराचा चेक दिला? ते सगळे कॅश व्यवहार आहेत आणि ते वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नावावर आहेत. जाऊ द्या, चला जाऊ द्या. 25 सोडा, 15 खाती. 15 नाही, 10. कारण या स्कीम मधली सगळी बौद्धिक गुंतवणूक, चिंता, कष्ट हे सगळी माझी आहे. तुला आयत्या वेळात नागोबा व्हायला काय जाते? ठीक आहे सर, ठीक आहे. तुम्ही मला सिनियर आहात. 10 तर 10. मी पुढच्या रविवारी येतो. तुम्ही मला सर्व अकाउंटची माहिती, पासवर्ड्स, डिटेल्स द्या. अरे वा, तुझे अकाउंट तू स्वतः उघड. दोघांच्याही मानायात गुंतलेले असल्या पाहिजे ना. जितके दिवस चालू राहील तितके दिवस चालू दे. एकदा तुझ्या अंगणी गंगा व्हायला लागली की तो राजीनामा दे आणि दुसऱ्या शहरात राहायला चालला जा. हा माझा फुकटचा सल्ला आहे बरं का. जोवर दुसरा सुपारीवाला किंवा खरे येत नाही तोवर घाम गाळून कमवूया की. काय सर, आत्याचे अकाउंट्स दोघात वाटून घेऊयात ना सर. आजकाल अकाउंट्स उघडणे इतकं सोपं नाही राहिलं आहे. KYCची खूप लफडी आहेत. तुला काय घर बसला घबाडव आहे का? ठीक आहे, तुमचा निर्धारच असेल तर माझ्याही नाईलाज आहे. करतो मी माझ्या अकाउंटची व्यवस्था. निघतो मी. एक विचारायचं राहिलं.
डिलिव्हरी मॅनेजर शिंगाशी भांडलात म्हणूनच काढलं ना तुम्हाला फिनसॉपनं? ते भांडण झालं का घडवलं गेलं? तुला काय वाटतं? हो, त्यांना उशीर होणार आहे. सायबर क्राईम ब्रांचमध्ये बोलवलं. सकाळपासून गेले. सारा सुद्धा झोपली यांची वाट बघून. अगं आलेच हे. ठेवते, मी नंतर फोन करते. आता सांगा काय झालं? अगं काय नाही, फिनसॉपमध्ये जरा गोंधळ उडाला होता म्हणून बोलवलं. पण तुमचा आता काय संबंध फिनसॉफशी? तज्ज्ञ सल्लागार म्हणून. इंडियन नॅशनल बँकेचा सॉफ्टवेअर डिझायनर मीच होतो ना, म्हणून. पण असं झालं तरी काय? फ्रॉड. त्यांच्याकडे फिरदोस सुपारीवाला नावाचा एक सिस्टीम आर्किटेक्ट होता. त्याने एक DLL लिहून त्याच्या काही अकाउंट्समध्ये पैसे हलवले असा त्याच्यावर आरोप होता. मग सिन्हासाहेब कसं करायचं? ती DLL फिरदौस यांच्याशिवाय कोणी बदलू शकत नाही. हे तर खरे साहेबांनी सिद्ध केलंय. टाका याला, सोडू नका असा. एक मिनिट. पण यात दोन धोके आहेत बरं का. पहिला म्हणजे बँक फिनसॉफवर दावा टाकेल हे फिक्स्ड आहेच. मग काय करशील? आणि दुसरा म्हणजे तेव्हा डिलिव्हरी हेड तूच होतास हे विसरू नको. बस, इनफ इज इनफ. आता तुम्ही एकतर मला 8 टाका किंवा सोडून द्या. लेट मी स्पीक विथ माय CEO. पुढे काय झालं? सुपारीवाला गेला का गजाड? छे, स्कॅन्डल कोणालाच नको असतं. शेवटी CEOने निर्णय घेतला. सायबर क्राईम इन्स्पेक्टरचे हातोले केले. फिरदोसला गोल्डन सेकंड दिला. फिरदोसाने माझ्याकडून सिक्रेसी ॲग्रीमेंट साईन करून घेतला आणि मला सनसणीत कन्सल्टिंग फी मिळाली. पण गंमत बघ, हा फिरदोस माझ्यामुळे सुटला, पण फुकटातले आभारी न मानता निघून गेला. जग कसं असतं नाही. पण मला एक समजलं नाही, फिनसॉफला हे कळलं तरी कसं? बेनामी फोन आला म्हणे. मग बेनामी ईमेल आहे. मग बरोबर आहे, तो कशाला तुमचे आभार मानायचे? त्याला कोणीतरी यात फसवलं होतं. उघड आहे, करता करविता कोणीतरी दुसराच आहे. मला एक कळत नाही, जरी कोणी दुसरा सूत्रधार असेल तरी त्याला ही सोन्याची अंडी देणारी कोंबडी मारण्याची काय गरज होती? कदाचित त्याला या सगळ्याची वादातीत समाप्ती हवी असेल. आता बघा ना, हे प्रकरण कायमच्या टप्प्यात गेलं. कोणाला किती फायदा झाला, किती नुकसान झालं, हे सगळं किती दिवस चाललं हे कोणीच विचारणार नाही. जो करणारा होता तो बिनबोभाट सुटला. कदाचित सुपारी वाहण्यासारखा कोणीतरी मासा जाळ्यात अडकणं ही त्याची गरज असेल. शक्य आहे. मी काय म्हणते, तनिष्क मध्ये ना हिऱ्यांचा मस्त हार आला.
मी आजपर्यंत काहीच मागितलं नाही, पण आता काय हरकत आहे. मी म्हणते किती दिवस दात करून पोट भरायचं आपण.